नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयची खास खबर. कारवारच्यान गोंय राज्यात बेकायदेशीर बेब्याची तस्करी प्रकरणात वाहनासकट दोगांक अटक. रान खात्याली कारवाई. कारवार बेकायदेशीर बेब्याची तस्करी करताना कारवारच्या रेंज फॉरेस्ट अधिकाऱ्यान राष्ट्रीय महामार्ग 66चेर आज सकाळी कारवारच्या काळी न्हंयच्या पुलार धाड घाल GA08V5859 या नोंदणीची खाजगी बसात तपासून आक्रमक रीतीन बेबे होडची खचित माहितीन धाड घालून सकाळी अरण्य खात्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई करून बस चालक सिद्धेश देसाय काणकोण आणि क्लीनर जानू लुलीम हेमका ताब्यात घेतला. रान खात्याच्या अधिकाऱ्यान पहिली बस थांबवून तपासाचो प्रयत्न केला तेन्ना बस चालकान पहिली नकार दिलो. अरण्य खात्याचे म्हणटरे तपासाक अवकाश दिलो. तपासणी वेळार बसाच्या डिक्कीत एक सागात होड आकाराचे 41 बेबे आशिल्ले. ताबडतोब वाहन चालक आणि क्लिनराक ताब्यात घेऊन पुढलो तपास चालू आसा. गोंयांत जिंपिंग चिकन या नावाचे खाद्य बनवूक या बेब्याक खूप प्रमाणात मागणी असून भारतात 400 प्रकारचे बेबे असून या वाहनात इंडियन बुल फ्रॉग नावान वळखचे 41 बेबे आशिल्ले. या असले बेब्याचो गोंयच्या आहारात मागणी असून जास्तीत जास्त या बेब्याचो खूप आक्रमक व्यवहार जातालो. पावसा दिसार कारवार भागाच्या जास्तीत जास्त असले बेबे गोंय राज्यात वयतात अशी बातमी आयकूं येताली. वन्यजीवी कायद्या प्रकार या बेब्याक धरचे कायद्यान गुन्हो आसा. असले गुन्ह्याक 3 ते 7 वर्स पर्यंत शिक्षेत तरतूद आसा अशें चोरेन बेबे तस्करी करताले म्हूण बित्त बातमेन रान खातें पालतेचेर आशिल्ले. अखेर आज मुद्देमाला सकट तेमकां धरूंक रान खात्याक यश मेळ्ळें. ಅದಕ್ಕೆ ಬೆಳಗಿಂದ ನೀನು 4 ಸಲ ಕಂಡಿದ್ದೀನಿ. ಹೌದು ಫೋಟೋ ಬಂದು ನಾನು ಅಪ್ಲೈ ಮಾಡಬೇಕು. ಅದು ಕ್ಲೋಸ್ ಆಗ್ತದೆ, ಅದು ಫುಲ್ ಓಪನ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ಅಪರಾಧ ಕೂಡ ಆಗಿರುವಂಥದ್ದು. ಈಗಾಗಲೇ ಗೋವಾ ಕಡೆಗೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಕೆಲ ಭಾಗಗಳಿಂದ ಕಪ್ಪೆಗಳನ್ನು ಸಾಗಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಮಾಡಿದಂಥ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯವರಿಗೆ ಇವತ್ತು 47 ಕಪ್ಪೆಗಳು ಕೂಡ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಕರಣ यल्लापूर मुंडगोड विधानसभा क्षेत्राचे त्रैमासिक KDP सभा. मुंडगोड ग्रामीण प्रदेशाच्या सर्वांगीण अभिवृद्धीक आवश्यक तशी कामगिरी केंद्र आणि राज्य सरकाराला विशेष अनुदानाबरोबर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण उद्योग खात्री योजनेअंतर्गत बांधिल्या रांची खोली, खेळा मैदान, शौचालय, कंपाऊंड, विविध शाळा समग्र अभिवृद्धीची SWM, LWM, NRIM घटक, तळे, भाय, गोटे, जुनी भाईचे पुनर्निर्माण, पावसाचे उदक व्हावनचे घटक निर्माण आणि जलसंरक्षण कामगारी करून सार्वजनिकाक संपूर्ण लाभ घेऊ जाय म्हणून संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याक ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि PDO हेमगेली मुख्य जबाबदारी आसा अशें यल्लापूर मुंडगोड विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री शिवराम हेब्बार हेमी अधिकाऱ्याक सुचयले. तेमी शहराच्या टाउन हॉलात मंगळार 18 जुनाक आयोजित केल्ल्या तालुकास्तरीय त्रैमासिक KDP सभेत उलयताले. रैतान जास्तीत जास्त नैसर्गिक सारे वापरून कृषी करू जाय. सरकार प्रत्येक खात्यामार्फत सवलत दिता तेजो सार्वजनिकांना लाभ घेऊ जाय. तालुक्याच्या प्रत्येक ग्रामपंचायत व्याप्तीत डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया सारखे सांक्रमिक रोग पसरू जाऊ नये यासारखे आस्पत्री आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांत काळजी घेऊ जाय. ल्हान ल्हान रोगाच्या रोग्याक स्थानिक आस्पत्रेतच वैद्यकीय उपचार करू जाय. पुढल्या आस्पत्रेत धाडू जायना. प्रत्येक खात्याचे सवलत गरीबाक मिळू जाय हेची काळजी घेऊ जाय. या वेळार महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण उद्योग खात्री योजना SBM, JJM अशा योजनेचे परीक्षण केले. सभे पयली अभिवृद्धी आकांक्षी तालुका कार्यक्रमाचे पोस्टर अनावरण केले. 2022-23 सालाच्या SSLC परीक्षेत 90% अंक घेयल्या 3 विद्यार्थ्यांक लॅपटॉप वितरण केले. अंगणवाडी कार्यकर्त्यांक स्मार्टफोन वितरण केलो. या सभेत तहसीलदार शंकर गौडी, तालुका पंचायत अधिकारी TY दासन कोप्पा,
CPI रंगनाथ निलंबनवर आणि वेगवेगळ्या खात्याचे अधिकारी आणि सार्वजनिक हजर आशिले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.